We are going to catch the crabs. Catching the crabs. Okay. We are going to catch the crabs now. Just now. When I get the crabs, I will show you the crabs. World's #1 danger person. First crab. World's #1. World's #1. First crab. World's #1. Bye. I'll show you. Huh? बाहेर दाखव. Second crab. World's #1. Second crab. वर्ल्ड्स #1 क्रॅब. वर्ल्ड्स #1. इकडे दाखव. हे दाखव माझ्या बाहेर दाखव. हे पकडा. वर्ल्ड्स #1 क्रॅब. वर्ल्ड्स #1. WD champion. Very danger area. This is very danger area. World's #1. Man vs wild. World's #1. रोहन करवालो. वर्ल्ड्स #1. कळलं ना ते हे करायचं. फक्त असा व्हिडिओ काढूया. वी आर सर्चिंग द क्रॅब्स अँड लेट अस सी इफ वी गेट क्रॅब्स. वेट. परत बघूया. इथं एक होतं ना. जरा चेक कर कुठे सर. इथं होतं आहे ना. थांब. पकड कर. हे पण चांगलं दिसतंय. आम्हाला दिसत इकडे घे. दोन होते. बघूया की तिथं. आणि एकदा बघू. गावलं तर गावलं. तिथं बाहेर येतात. ह्या टायमाला जातातच ना. तिथं गावाला पाहिजेत. तिथं गावाला पाहिजेत. नाही मग गेलं. आत गेले ते गेला. इथं खेकडी मिळते. पण पाऊस पहिला लागला का नाही खेकडी मिळणार. तर पाऊस पहिला पाणी आलं का नाही आणि निघत असलं का नाही मिळणार. आता नाही मिळणार.
मग तिथंच गावलं ना एक खटू आहे. आता खडूळच आहे ते सोबत पाणी. आणि कुठं मास झाला ते एवढं कर. हां जो इथं एवढाच. चल. आणि कुठं मित्र म्हणतोस तू फोटो त्या दिवशी हे ना भोजाला आणि आईला सोबत काढूया. असला आहे बघ तो. जिथे मिळणार. 4 crabs and 1 dokaya. Dokaya means 1 fish I caught. Just now I caught. See this. See this. World's number 1 fish hunter and crab hunter. World's number 1. Bye bye.